नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्ष कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर। आपला चॅप्टर चालू होता इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री। याच्यामध्ये आपण स्टडी केलं पॉलिमर्सबद्दल स्टडी केलं होतं, त्याच्यानंतर त्याचं क्लासिफिकेशन। देन आपला चालू होता स्टडी तो इम्पॉर्टंट पॉलिमर्स, जे कमर्शियली इम्पॉर्टंट पॉलिमर्स आहेत त्याचा आपण स्टडी करत होतो। त्याच्यामध्ये फर्स्ट आपण बघितलं रबर्स, म्हणजे नॅचरल रबर असतील, सिंथेटिक रबर, त्यानंतर रबर नंतर पॉलिथिनच्या नंतरचा स्टडी केला होता तो टेफ्लॉन, जे नॉनस्टिक कुकिंगवेअर्समध्ये यूज केलं जातं टेफ्लॉन। याच्यावर तुम्हाला क्वेश्चन असतो तर ती रिॲक्शन आणि त्याचे युजेस किंवा प्रॉपर्टीज वगैरे याच्यावर क्वेश्चन्स असतो। त्याच्यानंतरचे आपण नेक्स्ट पॉलिमर स्टडी करणार आहोत। चला तर मग स्टार्ट करूया आजचं लेक्चर। नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉलिमर आहे पॉलीॲक्रिलोनाइट्राइल, ह्यालाच ओरलॉन पण म्हणतात। आता नायट्राइल शब्द आपण कुठं वापरतो? जिथं सायनाइड ग्रुप असतो, C++ किंवा CN हा ग्रुप जिथं असतो तिथं सायनाइड किंवा नायट्राइल हा शब्द वापरला जातो। मग ह्या पॉलिमरमध्ये काय यूज केलं जातं तर सायनाइड ग्रुप इथं इंट्रोड्यूस करतात किंवा सायनाइड ग्रुप असतो या पॉलिमरमध्ये। म्हणजे जे मोनोमर आहे त्याच्यामध्येच तुमचा सायनाइड ग्रुप असणार आहे, त्याच्यापासून काय मिळतं तर तुम्हाला पॉलिमर मिळतं। आता बघा पॉलीॲक्रिलोनाइट्राइल, पॉली फक्त शब्द काढायचा, त्यात राहिलं काय ॲक्रिलोनाइट्राइल, हा काय असणार आहे? मोनोमर असणार आहे, त्याच्यापासून मिळणार काय? पॉलिमर, पॉलीॲक्रिलोनाइट्राइल। ह्यालाच कमर्शियली ओरलॉन पण म्हणतात, जसं टेफ्लॉनचं नाव काय होतं? पॉलीटेट्राफ्लोरोइथिलीन, म्हणजे CF2 डबल बॉन्ड CF2 ह्या मोनोमरपासून आपण करत होतो पॉलिमर तयार। CF2 सिंगल बॉन्ड CF2 आणि स्क्वेअर काढून साईडला आपण एंड लिहित होतो, ते आपलं काय तयार होत होतं? पॉलीटेट्राफ्लोरोइथिलीन। म्हणजे कशापासून तयार करत होतो तर CF2 डबल बॉन्ड CF2 टेट्राफ्लोरोइथिलीनपासून, त्याला टेफ्लॉन हे कमर्शियल नेम झालं त्याचं, किंवा केमिकल नेम काय होतं ते पॉलीटेट्राफ्लोरोइथिलीन। पण इथं काय केमिकल नेम आहे याचा? पॉलीॲक्रिलोनाइट्राइल, म्हणजे तुमचा नायट्राइल ग्रुप इथं असणार आहे, सायनाइड ग्रुप। तेच मोनोमर काय यूज करणार इथं? ॲक्रिलोनाइट्राइल, आणि ह्यालाच कमर्शियली नेम आहे याचं ओरलॉन। हे दोन्ही पण नाव लक्षात राहिली पाहिजेत, ओरलॉन पण आणि पॉलीॲक्रिलोनाइट्राइल। कन्फ्यूज होतं ओरलॉन आणि टेफ्लॉनमध्ये। ओरलॉनमध्ये फ्लोरीन आहे आणि ॲक्रिलोनाइट्राइल ओरलॉनमध्ये काय सायनाइड ग्रुप आहे, आणि टेफ्लॉनमध्ये कोणता ग्रुप आहे तर तुमचा फ्लोरीन ॲटम आहे टेफ्लॉनमध्ये, हे लक्षात ठेवा, त्याच्यावरनं कन्फ्यूज होऊ नका। मग आता बघा हे काय? पॉलीॲक्रिलोनाइट्राइल इज प्रिपेअर्ड बाय ॲडिशन पॉलिमरायझेशन ऑफ ॲक्रिलोनाइट्राइल बाय युझिंग पेरॉक्साईड इनिशिएटर। आता आपण फ्री रॅडिकल मेकॅनिझम बघितला होता, त्याच्यामध्ये कोणतं इनिशिएटर यूज करतात? नेहमी पेरॉक्साईड इनिशिएटर यूज करून ही रिॲक्शन केली जाते, रॅडिकल तयार केले जातात आणि एकानंतर एक असे मोनोमर त्याच्यामध्ये ॲड केले जातात। ॲडिशन रिॲक्शनने हे पॉलिमर तयार होतं। बघा घेतले ॲक्रिलोनाइट्राइल, म्हणजेच कोणता ग्रुप आहे तुमचा? CH2 डबल बॉन्ड CN, सायनाइड ग्रुप आहे, त्याला म्हणतात ॲक्रिलोनाइट्राइल। N नंबर ऑफ घेतलेत, CH2 डबल बॉन्ड CN ॲक्रिलोनाइट्राइल। काय प्रोसेस करायचे? पॉलिमरायझेशन प्रोसेस इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साईड, कारण ते पेरॉक्साईड काय करतं? रॅडिकल इनिशिएटरचं काम करतं। काय मिळतं तुम्हाला? आहे तसं फक्त N काढायचं इथला, CH2 हा बॉन्ड इकडं फक्त शिफ्ट होईल, CH खाली CN येईल, हा जो मॉलिक्यूल आहे हा वरती आहे तो इकडं खाली लिहिला, म्हणजे CH2 CH CN आणि N नंबर ऑफ टाइप्स। हे जे मोनोमर तयार होतं त्याला काय म्हणतात? पॉलीॲक्रिलोनाइट्राइल किंवा ओरलॉन, कमर्शियली याला म्हणायचं ओरलॉन। आता लक्षात ठेवताना कसं ठेवायचं? जो पॉली शब्द आहे तो फक्त काढायचा, तिथं राहतं काय? ॲक्रिलोनाइट्राइल। मग ॲक्रिलोनाइट्राइलपासून आपण ते तयार करतोय मोनोमर यूज केला ॲक्रिलोनाइट्राइल, आणि त्याच्यापासून पॉलिमर तयार करतोय पॉलीॲक्रिलोनाइट्राइल। मग ॲक्रिलोनाइट्राइलचं स्ट्रक्चर फक्त तुम्हाला माहीत पाहिजे, काय घ्यायचं स्ट्रक्चर? CH2 डबल बॉन्ड CN, म्हणजे सायनाइड ग्रुप असतो त्याला म्हणतो आपण नायट्राइल ग्रुप, म्हणजे CH2 डबल बॉन्ड CN। हे जे स्ट्रक्चर आहे ते ॲक्रिलोनाइट्राइलचं स्ट्रक्चर आहे, ते फक्त वरती N नंबर ऑफ टाइम्स घ्यायचं, पॉलिमरायझेशन आणि इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साईड। काय होतं? फक्त डबल बॉन्ड निघून जातो आणि ते फक्त N नंबर ऑफ टाइम्स इकडे स्क्वेअर काढून N लिहायचं, म्हणजे CH2 सिंगल बॉन्ड CN इंटू N पॉलीॲक्रिलोनाइट्राइल तुमचं तयार होतं। याच्यावर तुम्हाला क्वेश्चन रिॲक्शन विचारतात, राईट द प्रिपरेशन किंवा पॉलिमरायझेशन प्रोसेस फॉर प्रिपरेशन ऑफ ॲक्रिलोनाइट्राइल पॉलिमर किंवा पॉलीॲक्रिलोनाइट्राइल पॉलिमर, ह्याचं प्रिपरेशन लिहा। किंवा मोनोमर विचारतात, व्हॉट इज द मोनोमर फॉर ओरलॉनसाठी मोनोमर कोणता आहे? तसंच टेफ्लॉनसाठी पण क्वेश्चन येतो, 1 मार्कासाठी क्वेश्चन असतात, तुम्हाला एकतर मोनोमर विचारतात किंवा रिॲक्शन विचारली जाते किंवा त्याचे युजेस। Polyacrylonitril resembles wool and it is used as a wool substrate and for making orlon or acrylic। हे काय प्रिपेअर करण्यासाठी तयार केलं जातं? तर ओरलॉन किंवा ॲक्रिलिन प्रिपेअर करण्यासाठी याचा यूज केला जातो।
इथं पॉलिमर दिसते, हे पॉलीॲक्रिलोनायट्राइल डायग्राममध्ये दिसलं असेल. हे प्रिपेअर केले बघा ऊल प्रिपेअर करण्यासाठी, जे स्वेटर वगैरे उलनचे स्वेटर्स असतात ते बनवण्यासाठी ह्या पॉलीॲक्रिलोनायट्राइलचा यूज केला जातो, म्हणून त्याला कमर्शियली काय म्हणतात, ओरलॉन. पॉलिमर आहे पॉलिअमाइड पॉलिमर्स. आता पॉलिअमाइड म्हणजे याच्यामध्ये काय असणार आहे तर अमाइड लिंकेज असतात, म्हणजे C+O NH2 हा जो फंक्शनल ग्रुप असतो त्याला म्हणतात अमाइड. म्हणजे एकामध्येच कार्बोनिल आणि NH2 अमाइन हे दोन फंक्शनल ग्रुप येतात, त्यांना म्हणतात अमाइड्स. हे एकापेक्षा जास्त त्याच्यामध्ये अमाइड फंक्शनल ग्रुप आणि अमाइड लिंकेजने ते एकमेकांना जॉईन होतात, म्हणून त्यांना म्हणतात पॉलिअमाइड पॉलिमर्स. पॉलिअमाइड्स पॉलिमर्स आर जनरली नोन ॲज नायलॉन्स. कशामध्ये असतो तर अमाइड पॉलिमर किंवा अमाइड असतो फंक्शनल ग्रुप, तर नायलॉन्समध्ये असतो, म्हणून पॉलिअमाइड पॉलिमर्सना नेहमी काय म्हणतात किंवा जनरली त्याला काय म्हणतात तर नायलॉन्स. नायलॉन्स इज द जेनेरिक नेम ऑफ द सिंथेटिक लिनियर पॉलिअमाइड्स ऑब्टेन्ड बाय द कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. आता हे जे नायलॉन्स आहेत सगळे नायलॉन 6 नायलॉन 6 पुढे टाईप येणार आहे त्याचे नायलॉन्सचे, हे कशापासून प्रिपेअर केले जातात तर कंडेन्सेशन रिॲक्शननं. तर आपण ह्याच्या क्लासिफिकेशनमध्ये बघितलं आहे मोड ऑफ पॉलिमरायझेशन, क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मोड ऑफ पॉलिमरायझेशन प्रोसेस, किंवा जे पॉलिमरायझेशन प्रोसेस कशी होते त्याच्यावर होतं. पहिला ॲडिशन पॉलिमर. आता आपण पहिले 2 पॉलिमर बघितले किंवा पहिले सगळे ह्याचे पॉलिथिन, टेफ्लॉन, ओरलॉन हे जे 3 पॉलिमर बघितले किंवा ते कशापासून प्रिपेअर केलं होतं तर ॲडिशन रिॲक्शनपासून प्रिपेअर केले होते, पेरॉक्साईड इनिशिएटर घेऊन. आता इथून पुढचे किंवा हे पॉलिअमाइड पॉलिमर आहे ते कशापासून प्रिपेअर करतात तर कंडेन्सेशन रिॲक्शननं. म्हणजे याच्यामध्ये काय होतं जेव्हा 2 मॉलिक्युल्स एकत्र येतात, म्हणजे 2 मोनोमर एकत्र येऊन काय होतं त्याच्यातून एखादा स्मॉल मॉलिक्यूल काय होतं तर इलिमिनेट होतो, त्याला म्हणतात तर कंडेन्सेशन पॉलिमरनं तयार होणार हे पॉलिमर आहे. त्या म्हणून त्यांना म्हणतात नायलॉन्स नेहमी. आणि लक्षात ठेवा पॉलिअमाइड किंवा नायलॉनमध्ये तर फंक्शनल ग्रुप कोणता असतो तर अमाइड फंक्शनल ग्रुप असतो. नायलॉन इज द जेनेरिक नेम ऑफ द सिंथेटिक लिनियर पॉलिअमाइड्स ऑब्टेन्ड बाय द कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. कशापासून मिळतात तर कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन बिटवीन डायकार्बोक्सिलिक ॲसिड. आता डाय कार्बोक्सिलिक म्हणजे किती असणार आहेत कार्बोक्सिलिक ग्रुप COOH ग्रुप, तुमचा जो कार्बोक्सिलिक ग्रुप आहे ते किती असतील तर 2 असतील. पॉलिमरायझेशन बिटवीन डायकार्बोक्सिलिक ॲसिड अँड डायअमाइन्स. कशामध्ये डायअमाइन्स आणि डायकार्बोक्सिलिक ॲसिड. म्हणजे अमाइन्स म्हटलं मध्ये कोणता फंक्शनल ग्रुप असतो तर NH2, ते काय घ्यायचे डायअमाइन्स. आणि डायकार्बोक्सिलिकमध्ये COOH ग्रुप काय असतील 2 ग्रुप असे असलेले ॲसिड आणि अमाइनमधल्या कंडेन्सेशन रिॲक्शनने हे पॉलिमर्स तयार होतात, त्यांना म्हणतात पॉलिअमाइड पॉलिमर्स. द सेल्फ कंडेन्सेशन ऑफ अन अमायनो ॲसिड ऑर बाय द रिंग ओपनिंग पॉलिमरायझेशन ऑफ लॅक्टम्स. माहिती एक सेल्फ कंडेन्सेशन म्हणजे एकाच मॉलिक्यूलमध्ये कंडेन्सेशन होतं, म्हणजे एकतर तुम्ही जर ॲसिड यूज केला अमायनो ॲसिड्स, तर अमायनो ॲसिड्स माहिती आहेत अमायनो ॲसिडमध्ये काय असणार आहे तुमचा NH2COH हे असं अमायनो ॲसिड असतं, म्हणजे का एक NH2 ग्रुप पण असतो आणि कार्बोक्सिलिक ग्रुपमध्ये पण असतो, म्हणून अमायनो ॲसिडमध्ये काय होतं तर सेल्फ कंडेन्सेशन होतं आणि जर रिंग असेल तर रिंग ओपनिंग होऊन पॉलिमर तयार होतात. आता 1 बाय 1 एक पॉलिमर बघूया आपण. पॉलिअमाइड्समध्ये अमाइड फंक्शनल ग्रुप येणार आहे, मग त्याच्यामध्ये नायलॉनचेच सगळे पॉलिमर्स आहेत. पॉलिअमाइड पॉलिमरमध्ये फर्स्ट पॉलिमर आहे नायलॉन 6. आता जे पॉलिअमाइड पॉलिमर्स असतात त्यांना जनरली नायलॉन्सच म्हणतात, म्हणजे त्याच्यामध्ये अमाइड लिंकेज असतं किंवा लिंकेज कोणतं असतं तर C+O NH हे लिंकेज असतं. ह्या लिंकेजने 2 मोनोमर्स एकमेकांना जॉईन केले जातात. आता याला नायलॉन 6 का म्हणतात तर याच्यामध्ये जे मोनोमर यूज केलेत, एक मोनोमर असतं तर ॲडिपिक ॲसिड आणि दुसरा मोनोमर आहे हेक्झामिथिलीन डायअमाइन. बघा एक मोनोमर काय आहे ॲडिपिक ॲसिड आणि दुसरं मोनोमर आहे हेक्झामिथिलीन डायअमाइन. ह्या दोन्ही मोनोमरमध्ये काय आहेत 6 कार्बन आहेत. ॲडिपिक ॲसिडमध्ये पण 6 कार्बन आहेत आणि हेक्झामिथिलीन डायअमाइनमध्ये पण काय आहेत 6 कार्बन आहेत. आणि नेहमी जेव्हा पॉलिअमाइड पॉलिमर्स तयार होतात तेव्हा त्याच्यामध्ये काय घेतलं जातं तर एक डायकार्बोक्सिलिक ॲसिड आणि दुसरं डायअमाइन्स. म्हणजे काय असणार आहे डायकार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये 2 COH ग्रुप असतात आणि डायअमाइनमध्ये 2 NH2 ग्रुप असतात. ह्याच्या कॉम्बिनेशनच पॉलिअमाइड्स तयार होतात. हे आपण आधी जनरल इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला सांगितलं पॉलिअमाइड्समध्ये. इथं पण काय असणार आहे ॲडिपिक ॲसिडमध्ये काय असतात तर 2 COH ग्रुप असतात, मग त्याला डायकार्बोक्सिलिक ॲसिड म्हणतात. आता हेक्झामिथिलीन डायअमाइन त्याच्यावरूनच कळतं तुम्हाला डायअमाइन म्हणजे काय असणार आहे त्याच्यामध्ये 2 NH2 ग्रुप असतील. मग ह्या दोन्हीमध्ये काय असतं तर कार्बनची संख्या कार्बन किती असतात तर 6 असतात कार्बन, त्यामुळे त्यांना काय म्हणतात तर नायलॉन 6. मग या दोन्हींच्या मिक्सचरनं तयार काय होतं तर नायलॉन साल्ट तयार होतात. पहिल्यांदा ॲडिपिक ॲसिड आणि हेक्झामिथिलीन डायअमाइनपासून नायलॉन साल्ट तयार केले जातात. मग ते नायलॉन साल्ट परत काय होतं त्याचं कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. त्या कंडेन्सेशनमध्ये काय होतं तर एखादा तुमचा स्मॉल मॉलिक्यूल काय होतो इलिमिनेट होतो.
मग इथं H2O इलिमिनेट होतो. मग स्मॉल मॉलिक्यूल इलिमिनेट होत असेल तर त्याला कंडेन्सेशन रिॲक्शन म्हणतात. मग ह्या जे एकदा नायलॉन साल्ट तयार झाल्यानंतर त्याच्यातून H2O रिमूव्ह होऊन की ते काय मिळतं तर नायलॉन 6,6 हा तुम्हाला पॉलिमर मिळतो. मग ती रिॲक्शन काय होते तर एक त्याला हाय टेम्परेचर आणि प्रेशर लागतं. मग आता खाली रिॲक्शन आहे बघा. काय घेतलं मॉलिक्यूल पहिल्यांदा ॲडिपिक ॲसिड आहे का बघा. हे ॲडिपिक ॲसिड काय ॲडिपिक ॲसिडमध्ये काय घ्यायचं COOH हा एक ग्रुप CH2 आणि COOH हे स्ट्रक्चर आहे ॲडिपिक ॲसिडचं. त्याच्यामध्ये दोन काय असणार आहेत तुमचे COOH ग्रुप यायला पाहिजे. डायकार्बोक्सिलिक ॲसिड मला वाटते कार्बोक्सिलिक ॲसिडच्या क्लासिफिकेशनमध्ये जो आपला चॅप्टर झाला अल्डिहाइड कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड त्याच्यामध्ये पण कार्बोक्सिलिक ॲसिडचं आपण हे बघितलं होतं क्लासिफिकेशन मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड डायकार्बोक्सिलिक ॲसिड. त्याच्यामध्ये हे एक्झाम्पल गेलं होतं बघा ॲडिपिक ॲसिडचं. COOH CH2 COOH आहेत का बघा कार्बन. त्याच्यामध्ये 6 हा एक 1 ह्याच्यामधले 4 आणि हिथला 1 टोटल झाले 6 4 5 आणि 6 कार्बन म्हणून ह्याच्यामध्ये 6 झाले. त्याच्यानंतरचं पुढचं स्ट्रक्चर बघा हेक्झामिथिलीन डायमाइन. हेक्झामिथिलीन म्हणजे तुमचे मिथिल ग्रुप किती असतील 6 असतील ते CH2 लिहिले हेक्झामिथिलीन. परत इथं काय डायमाइन म्हणजे काय असणार NH2 ग्रुप. मग आता CH2 मध्ये किती कार्बन झाले तर हे टोटल फक्त इथलेच 6 कार्बन. दोन्हीमध्ये किती आहेत 6 कार्बन आहेत. ह्या 6 कार्बनपासून हे साल्ट तयार होतं किंवा त्याच्यापासून परत तुमचा पॉलिमर तयार होतो. म्हणून ह्याला काय म्हणतात तर नायलॉन 6,6. आणि नायलॉन शब्द का वापरतात तर ह्याच्यामध्ये COONH हे लिंकेज येतं म्हणून त्याला म्हणतात नायलॉन 6,6. आता बघा पुढं खाली रिॲक्शन दिली तुमचं साल्ट तयार झालं. कसं साल्ट तयार होतं तर हा जो तुमचा कार्बन आहे हा जो म्हणजे इथला हायड्रोजन आहे ह्या कार्बनच्या COOHचा जो हायड्रोजन असेल हा हायड्रोजन आणि इकडचा NH2 मधले ह्या COOH मधला हा हायड्रोजन काय करतात इकडं NH3 कडे जातात. म्हणजे समजा आता हा NH2 कडे गेला हा हायड्रोजन कुठे आला ह्या NH2 कडे आला. म्हणजे काय होईल तुमचं तर O- होतो इथं तयार. हायड्रोजन गेल्यामुळे हा बघा हायड्रोजन निघून गेला तर काय होणार COO- आणि इकडे आला हायड्रोजन म्हणजेच काय होईल NH3+ असं दोन्ही ठिकाणी होतं. बाकीचं स्ट्रक्चर आहे तसं लिहायचं. फक्त काय करायचं आलं का लक्षात बघा. जो COOH ग्रुपमधला हायड्रोजन रिमूव्ह करायचा मग तिथं काय राहील COO- आणि तो हायड्रोजन कुठं अटॅच करायचा तर अमाइन ग्रुपला अटॅच करायचा. म्हणजेच NH2 असतं तिथं NH3+ करायचं. बघा खाली तेच स्ट्रक्चर दिले O- आहे का बघा O- COO म्हणजे C+O. CO म्हणजेच काय असणार आहे तुमचा O- आणि त्याच्यामध्ये कार्बोनिल ग्रुप असणार आहे O C+O CH2 C+O परत O- परत आता इथं राहिलेला इथं घेतलं COO म्हणजेच काय डायरेक्ट CO लिहिलं तरी चालतं किंवा C+O O- आणि इकडे काय असणार आहे हा NH3+ C2H6 आणि हा NH3+ हे झालं तुमचं नायलॉन साल्ट तयार. म्हणजे ह्यातला हायड्रोजन NH2 कडे पाठवायचा आणि इकडचा दोन्ही कार्बोनिल ग्रुपमधला किंवा COOH ग्रुपमधला C+OH मधला एक हायड्रोजन रिमूव्ह करायचं आणि त्या NH2 ग्रुपकडे पाठवायचं आणि काय करायचं नायलॉन साल्ट. परत हे नायलॉन साल्ट काय करायचं अंडर हाय प्रेशर कंडेन्सेशन रिॲक्शन होते. इथं हाय प्रेशरला हिट करायचं किंवा हाय टेम्परेचर द्यायचं. मग ह्याच्यामधनं काय होतं H2O मॉलिक्यूल रिमूव्ह होतो. तर तो कसा H2O मॉलिक्यूल रिमूव्ह होतो बघा. हा NH2 मधला हा तुमचा काय असणार आहे NH3 मधला H2 आणि हा जो तुमचा O- राहिला आहे तो O- मधला O किंवा इथं पण हा O- आणि ह्या NH3 मधला काय घ्यायचं H2 म्हणजे काय रिमूव्ह होईल H2O म्हणून लिहिलं -N नंबर ऑफ H2 आणि राहिलेलं मॉलिक्यूल जॉईन करायचा C+O CH2 बघा C+O CH2 C+O राहिलं इथं NH C2H6 NH N नंबर ऑफ टाइम्स हे काय होतं पॉलिमर तयार होतं. एकदा नायलॉन साल्ट तयार केलं पहिल्यांदा काय करायचं जो COOH ग्रुप असतो त्यातला हायड्रोजन NH2 कडे पाठवायचा. मग NH3+ होतं. मग NH3+ झाल्यानंतर जो O- असतो आणि NH3+ मधला H2 असे दोन्ही H2 रिमूव्ह करायचं म्हणजे कंडेन्सेशन रिॲक्शन होते आणि तुम्हाला काय मिळतात नायलॉन साल्ट किंवा त्याला म्हणतात नायलॉन 6,6. नायलॉन 6,6 हॅज हाय मॉलिक्युलर मास लिनियर कंडेन्सेशन पॉलिमर. याचं जे मास असतं ते काय असतं हाय मॉलिक्युलर मास असतं. किती मास दिले बघा 12,000 ते 50,000 मायक्रॉन एवढं त्याचं काय असतं मास असतं. 12,000 to 50,000 मायक्रॉन. आणि काय असतं हे लिनियर कंडेन्सेशन पॉलिमर्स म्हणजे एकदम लिनियर स्ट्रक्चर असतं याचं. तर नायलॉन्स बघितले तुम्ही नायलॉनच्या दोऱ्या वगैरे असतात तसंच हे पॉलिमर असतं. इट पजेस हाय टेन्सिल स्ट्रेंथ. त्याच्यामध्ये टेन्सिल स्ट्रेंथ किती हार्ड असतं हे जास्त पजेस हाय टेन्सिल स्ट्रेंथ. इट डज नॉट सोक इन वॉटर. वॉटर काय करत नाही सोक करत नाही किंवा वॉटर ॲब्सॉर्ब करत नाही नायलॉन्स.
इट इज युज्ड फॉर मेकिंग शीट ब्रिस्टल्स फॉर ब्रशेस. हे कशासाठी यूज करतात त्याच्या खाली युजेस आहेत बघा. तुम्हाला क्वेश्चन येतो, राईट द युजेस ऑफ नायलॉन 66 किंवा राईट द रिॲक्शन ऑफ नायलॉन 66. इट इज युज्ड फॉर मेकिंग शीट्स, जे आता नायलॉन शीट्स असतात ते प्रिपेअर करण्यासाठी. त्यानंतर ब्रिस्टल्स फॉर ब्रशचे जे ब्रिस्टल्स असतात फुटचे तिथं प्रिपेअर करण्यासाठी पण याचा यूज होतो नायलॉनचा. सर्जिकल सुटर्स, जे सर्जिकल सुटर्स जे असतील ते प्रिपेअर करण्यासाठी. त्यानंतर टेक्स्टाईल फॅब्रिक्स, टेक्स्टाईल जे असतात, टेक्स्टाईल इंडस्ट्री म्हणजे जे कापड इंडस्ट्री हे क्लॉथ्स वगैरे क्लोथिंग तयार केलं जातं. टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये पण ह्या नायलॉन्सचा काय केला जातो, यूज केला जातो. असतात बघा नायलॉनचे क्लॉथ वगैरे असतात त्याच्यामध्ये ह्याचा काय केला जातो, यूज केला जातो ह्या नायलॉन 66चा. समजलं प्रिपरेशन कसं करतात तर एक ॲडिपिक ॲसिड आणि दुसरं काय घेतात मॉलिक्यूल हेक्झामिथिलीन डायमाइड. नेहमी लक्षात ठेवायचं नायलॉन किंवा पॉलियामाइड तयार करताना काय घ्यायचं, डायकार्बोक्सिलिक ॲसिड आणि डायमाइड हे दोन्ही घेऊनच त्याचं काय होतं रिॲक्शन होते. त्याच्यातून पहिल्यांदा साल्ट मिळतात आणि नंतर परत काय होतं कंडेन्सेशन होऊन तुमचा H2O रिमूव्ह होतो आणि प्रोडक्ट मिळतं. 66 का वापरलं तर ॲडिपिक ॲसिडमध्ये पण आणि हेक्झामिथिलीन डायमाइडमध्ये दोन्ही हे जे मोनोमर यूज केलं त्याच्यामध्ये काय असतं तर 6 कार्बन असतात म्हणून त्याला म्हणतात नायलॉन 66. त्याच्यानंतरचं पुढचं पॉलिमर आहे फक्त नायलॉन 6. तर इथं काय होतं नायलॉन 66. याच्यानंतरचं नेक्स्ट पॉलियामाइड, अमाइडमधलंच आहे. पॉलियामाइड पॉलिमरमध्ये नेक्स्ट आहे नायलॉन 6. ते आता आपण स्टडी करूया. पॉलियामाइड पॉलिमरमध्ये नेक्स्ट पॉलिमर आहे नायलॉन 6. आता अगोदरच्याला नाव काय होतं नायलॉन 66. त्याच्यामध्ये 2 मोनोमर यूज करत होते, एक ॲडिपिक ॲसिड आणि दुसरं काय होतं हेक्झामिथिलीन डायमाइड. दोन्हीमध्ये 6 कार्बन होते म्हणून त्याला नायलॉन 66 म्हटलं. आता इथं नायलॉन 6 का म्हणतात तर इथे एकच मोनोमर यूज केला जातो इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम. त्याच्यामध्ये 6 कार्बन असतात म्हणून याला म्हणतात नायलॉन 6. वेन इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम इज हिटेड विथ वॉटर ॲट हाय टेम्परेचर. काय करायचं फक्त इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम हिट करायचं विथ वॉटर ॲट हाय टेम्परेचर. इट अंडरगोज रिंग ओपनिंग पॉलिमरायझेशन. आता इथं बघा मोड ऑफ पॉलिमरायझेशन काय आहे तर रिंग ओपनिंग पॉलिमरायझेशन. आधीचं कशाने तयार होतं तर कंडेन्सेशन पॉलिमरनं तयार होतं. रिंग ओपनिंग पॉलिमरायझेशन टू गिव्ह पॉलियामाइड पॉलिमर कॉल्ड नायलॉन 6. म्हणजे काय आहेत ना लिंकेज काय असणार आहे तर C+O लिंकेज असेल. पॉलियामाइड पॉलिमर तयार होतं नायलॉन 6. बघा खाली आता स्ट्रक्चर दिलं इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टमचं. काढायचं स्ट्रक्चर बघा हे कसं. पहिल्यांदा कार्बोनिल ग्रुप काढून घ्यायचा C+O. तर नेहमी कार्बनच्या शेजारचा जो कार्बन असतो त्याला काय म्हणतो आपण अल्फा कार्बन. मग त्याला तिथं काय लिहायचं CH2. त्याच्यानंतर अशी रिंग काढायची CH2 मोजत जायचे कार्बन. अल्फा नंतर बीटा गॅमा डेल्टा नंतर काय असतो इप्सिलॉन तुमचा. म्हणजे टोटल कार्बन किती येतील जो कार्बोनिल कार्बन सोडून 1 2 3 4 आणि 5 5वा कार्बन जो येतो तो तुमचा काय होतो इप्सिलॉन येतो. आणि कार्बोनिल कार्बन काय असेल तो फर्स्ट, त्याला काय आपण अल्फा वगैरे म्हणत नाही. कार्बोनिल कार्बनचा साईडचा जो कार्बन असेल तो अल्फा कार्बन, त्यानंतरचा बीटा नंतर गॅमा डेल्टा आणि नंतरचा जो कार्बन येतो 5th कार्बन त्याला काय म्हणतात तर इप्सिलॉन कार्बन. मग तो इप्सिलॉन कार्बनच्या जो आल्यानंतर मोजतच लिहायचं. त्याच्यानंतरचा जो येईल त्याला पुढं काय लिहायचं NH ग्रुप लिहायचा आणि नंतर तो NH जो असेल तो कार्बोनिल कार्बनला जॉईन करायचा. हे जे स्ट्रक्चर होतं त्याला म्हणतात इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम. समजलं का बघा. पहिल्यांदा काय करायचं कार्बोनिल कार्बन काढून घ्यायचा. कार्बोनिल कार्बनचा खालचा कार्बन काढायचा CH2 त्याला अल्फा म्हणायचं. त्याच्यानंतर खाली CH2 काढायचं बीटा, असं रिंग बनवत जायचं. आणि जेव्हा तुमचा इप्सिलॉनपर्यंत येईल अल्फा बीटा गॅमा डेल्टा नंतर इप्सिलॉन आला की NH2 काढायचा, तो कार्बोनिल कार्बनला जॉईन करायचा. आणि हे जे रिंग स्ट्रक्चर होतं त्याला म्हणायचं इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम. मग ह्याच्यातून तुमचा काय होतं तर वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होतो. तर वॉटर मॉलिक्यूल कसा होणार आहे बघा. हा कार्बोनिल कार्बनमधला ऑक्सिजन आणि हा त्याच्यातला NH म्हणजे हा बॉन्ड इथनं काय होता असा ब्रेक होतो. म्हणजे H2O सोबत आपण काय करतो याला हिटिंग करतो ॲट हाय प्रेशर. मग काय होतं तर हा तुमचा कार्बोनिल कार्बन आहे तसाच राहतो, फक्त काय होणार आहे हा बॉन्ड ब्रेक होतो. इथं जो तुमचा बॉन्ड आहे तो बॉन्ड ब्रेक होतो. हा बॉन्ड ब्रेक झाल्यामुळे हे स्ट्रक्चर सेपरेट लिहायचं आणि परत हे जॉईन करायचं. मग कसं होईल सांगा. लिहायचं NH राहिलं कार्बन किती आहेत आता 1 2 3 4 5 टोटल 5 म्हणून CH2 किती आहेत तुमचे 5 NH CH2 5 आणि राहिला काय CO × N आहे असं स्ट्रक्चर लिहायचं. आणि एकदा सांगू का बघा रिॲक्शन काय करायचं. हे रिॲक्शन लिहिताना पहिल्यांदा तुम्ही जेव्हा स्ट्रक्चर काढणार आहे, आधी स्ट्रक्चर इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. स्ट्रक्चर काढताना इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टमचं काय करायचं तर कार्बोनिल ग्रुप काढायचा C+O, त्यानंतर CH2 अल्फा कार्बन, नंतरचा CH2 आला तर बीटा कार्बन, नंतर CH2 काढायचा गॅमा, त्याच्यानंतरचा CH2 डेल्टा आणि नंतर वरती CH2 काढायचं. हे N नंबर ऑफ टाइम्स येणार आहे तुमचं इप्सिलॉन कॅप्रोलॅक्टम. मग इप्सिलॉन येतो कार्बन, त्या इप्सिलॉन कार्बनला काय काढायचं तर NH काढायचा आणि तो NH कशाला जॉईन करायचा तर C+O ला
जॉईन करायचा. मग हे जॉईन केल्यानंतर परत ॲरोवर काय आपण वॉटरसोबत त्याला हिटिंग करतो ॲट 533 केल्विन आणि 543 केल्विन ह्या टेम्परेचरला, हाय टेम्परेचरला हिटिंग करायचं. ते हिटिंग केल्यानंतर काय होतं, जो हा तुमचा बॉन्ड असतो NH3 डबल बॉन्ड हा बॉन्ड ब्रेक होतो. तो बॉन्ड ब्रेक झाल्यानंतरचं स्ट्रक्चर परत वेगवेगळं सेपरेट लिहायचं. मग काय होईल, आता NH आहे तसं स्क्वेअर करून लिहायचं पॉलिमर लिहिताना नेहमी. NH हेच हे रिपीटिंग युनिट होणार आहे तुमचं, हेच रिपीट होणार आहे. मग NH CH2 मॉलिक्यूल किती आहेत, 1 2 3 4 5 टोटल किती झाले 5, CH2 5 आणि राहिलेला हा CO या नंबर ऑफ टाइम्स. हे जे पॉलिमर तयार होतं ते याला म्हणतात नायलॉन 6. आज बघा आता आपण ह्याचे पण युजेस काय असतील, नायलॉन 6चे पण जसे नायलॉनचे याचे असतात तसेच काय असतं ते नायलॉन 6चे जे यूज आहेत तसेच बऱ्यापैकी ह्याचे पण यूज आहेत. फक्त हे जरा कशामध्ये यूज केलं जातं तर ह्याची जास्त हाय टेन्सिल स्ट्रेंथ असते. जे पहिलं मोनोमर होतं किंवा पॉलिमर होतं नायलॉन 6 त्याच्यापेक्षा ह्याची टेन्सिल स्ट्रेंथ काय असते, जरा जास्त असते. त्याच्यापेक्षा पण जास्त टेन्सिल स्ट्रेंथ असते. त्यामुळे हे कशासाठी प्रिपेअर करतात तर टायर्स जे असतात बघा, जे नायलॉनचे टायर्स वगैरे असतील, टायर कॉर्ड किंवा फॅब्रिक्स आणि रोप, जे रोप तयार करतात मोठे मोठे रोप असतात नायलॉनचे दोऱ्या, ते प्रिपेअर करण्यासाठी याचा यूज होतो. बऱ्यापैकी नायलॉनचे यूज सेमच असतात. हे नायलॉन्स जरी फक्त तुम्हाला युजेस ऑफ नायलॉन्स पडले तर दोन्हीचे पण कंबाईन लिहिले तरी चालतील. पण जेव्हा नायलॉन 6 पडतं तेव्हा ते ब्रशेसचे ब्रिस्टल्स वगैरे ते प्रिपेअर करण्याचं ते यूज लिहा. पण एकच पडेल नायलॉन 6 पडला तर ह्याच्यामध्ये रोप्स किंवा टायर कॉर्ड्स वगैरे हे तुम्ही लिहू शकता. आता आज आपण स्टडी केले बघा कुठले कुठले पॉलिमर, पॉलिॲक्रिलोनायट्राइल, त्याच्यानंतरचं पॉलियामाइड पॉलिमर. आणि त्या पॉलियामाइड पॉलिमरमध्ये 2 बघितलं होतं, नायलॉन 6 आणि नायलॉन 6. तर इथं आजचं लेक्चर आपण इथंच स्टॉप करूया. राहिलेले जे पॉलिमर्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करू. थँक्यू.